हाय माय डिअर फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल हेल्थकेअर बाय डॉक्टर अजित. आज आम्ही डेरवनला आलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी पाहण्याकरता डेरवनला आलेलो आहोत आणि तुम्ही देखील या ठिकाणी नक्की या. येथेच एक मेडिकल कॉलेज आहे, वालावलकर मेडिकल कॉलेज. आणि स्वामी समर्थ उद्यान. तर आता आपण माझी कन्या दुर्वा हिला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जाणून घेण्याची प्रबळ इच्छाशक्ती असल्यामुळे आज आम्ही डेरवनला आलेलो आहोत आणि शिवकालीन इतिहास पाहण्याचे आम्हाला भाग्य लाभलेले आहे. तर अतिशय मनमोहक असं दृश्य आहे. तर प्रत्येकाने ते कोकणातील डेरवनला एकदा तरी यावे आणि मगच आपल्याला हे समजेल त्या काळची परिस्थिती कशी होती. अतिशय सुबक असे हावभाव पाहायला मिळतील. मावळे, सुंदर शिल्पकला आहे. रस्त्याच्या दोन्ही तर्फा हे श्रीसृष्टी दाखवण्यात आलेली आहे आणि हावभाव पाहायचे असतील तर नक्की डेरवनला या. शिवकालीन इतिहास जाणून घ्यायचा असेल तर नक्की शिवप्रेमींनी आणि आपल्या पाल्याला घेऊन डेरवनला या. म्हणजे नक्की तुम्हाला त्या काळची परिस्थिती, कसं स्वराज्य निर्माण केलं, हे सर्व आपल्याला अनुभवता येईल. तर अतिशय सुंदर असे शिल्प येथे पाहायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. की जय. की जय. की जय. हाय एव्हरीबडी, डॉक्टर अर्पिता, श्रीजा, माझी मम्मी आणि सासूबाई देखील आलेले आहेत शिवसृष्टी पाहण्याकरता. तर डेरवनला नक्की या आणि शिवसृष्टी पाहण्याचा आनंद घ्या. रस्त्याच्या दोन्ही तर्फा हाय हाय डॉक्टर अर्पिता.
अतिशय सुंदर अशी शिल्पकृती पाहण्याकरता डेरवनला नक्की या. जर मराठ्यांचे साम्राज्यचा विस्तार कसा झाला त्याचा अतिशय सुबक रेखीव पद्धतीने येथे चित्रण केलेले आहे. हे बाहेरील परिसर आहे. आतमध्ये फोटोग्राफी करण्यास सक्त मनाई आहे, परंतु आतमध्ये प्रत्येक जिवंत प्रसंग असा दाखवण्यात आलेला आहे आणि त्या जिवंत प्रसंग पाहिल्यानंतर आपल्या अंगावरती शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक, तसेच अनेक अफजलखानाचा केलेला वध, शाहिस्तेखानाची तुटलेली बोटे, अशी भरपूर काही प्रसंग येथे दाखवण्यात आलेले आहेत. आणि आजच्या तरुणांना कळलं पाहिजे, आपल्या नवीन येणाऱ्या पिढीला कळलं पाहिजे की स्वराज्य निर्माण करताना कशी लोक एकनिष्ठ होती आणि प्रत्येक मावळ्यानं दिलेले योगदान याची जाणीव राहिली पाहिजे. याकरता अतिशय सुंदर असा हा देखावा इथे तयार करण्यात आलेला आहे आणि खरंच आम्ही देखील ऋणी आहोत की येथे अशा सुंदर देखावा दर्शवण्यात आलेला आहे, दाखवण्यात आलेला आहे. आणि हे पाहताना खरोखरच अंगावरती शहारे आल्याशिवाय राहत नाही. असे हे प्रसंग जिवंत हुबेहूब देखावे इथं साकारण्यात आलेले आहेत.